नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र ओमकार गवळे. तर आपल्या फार्मावरील पिल्लांची आपण विक्री केलेली आहे. तसेच आपण विक्री केलेली किंमत ही 18,000 रुपये आहे. 18,000 रुपयाला आपण 4 पिल्लांची विक्री केलेली आहे. तर त्याच्यात आपण आपल्या का विक्री केली, कारण त्या 2 पाटा होते, विक्री करायची नव्हती. पण आपल्या 15 ते 20 दिवसामध्ये आपल्या फार्मावरील 4 शेळ्या येणार आहेत. 3 शेळ्या आपल्या फार्मावरील येणार आहेत. त्यामुळे आपण त्या पिल्लांची विक्री केलेली आहे. तसेच आपल्या फार्मावरील शेळ्यांची तुम्हाला कंडिशन पण दाखवतो. आता बॅक कॅमेरा करून मी तुम्हाला आपल्या फार्मामधील त्याची कंडिशन दाखवतो. तसेच आपण शेळी पालनाला लागणार स्मार्ट नेपियर, रेड नेपियर, हाफ रेड नेपियर, तसेच आपण 2 ते 3 प्रकारचे हत्ती गावाती लावलेले आहे. त्या साईडला आपण त्याचा पण मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही नक्की आपला जुना व्हिडिओ नक्कीच पहा. व चॅनलला नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आता आपल्या फार्मावरील कोणती शेळी येणार आहे आपण त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. बॅक कॅमेरा करून तुम्हाला माहिती देत आहे मी. ह्या शेळीला आपल्याला कमीत कमी आपले 20 दिवस यायला राहिलेले आहेत येण्यासाठी. व तसेच त्या शेळीला बसलेले आपले भोंडी पाठ तुम्ही बघू शकता. या पण शेळीला जवळपास 15 दिवस आणि ह्या बी शेळीला 15 दिवस. मग अशा तऱ्हेने आपले एकंदरीत 15 फेब्रुवारी पातूर हे आपल्या फार्मावरील 3 शेळ्या येणार आहेत. तुम्ही बघू शकता आता पातूर कशा आहेत. अजून आपण दुपारची वैरण घातलेली नाही, त्यामुळे तुम्हाला शेळ्या अजून पाकेवा आलेल्या नाहीत. व पाकेवालेला पण शेळ्यांचा नक्कीच व्हिडिओ आपण करून. हे बघू शकता ही शेळी आणि हे बसलेली भोंडीपाठ आणि हे आपला आहे बोकड आहे फार्मावरील. आणि तसेच ही शेळी आपली 2 महिन्याची गाभ आहे. ह्या शेळीला आपण बेटल क्रॉसमधला नर दाखवलेला, ह्या शेळीला आपण कोटाचा नर दाखवलेला आहे. ते आपण पिल्ली झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आपल्या फार्मावरील टाकू आपण. बघू शकता या प्रकारे. आणि ह्या शेळीला आपलं गावठी साधा नर दाखवलेला, ह्या क्रॉस केलेल्या आहेत. आणि तसेच आपण जनावरला कडबा कुट्टी पण दाखवतो. कडबा कुट्टीचा व्हिडिओ आपण व्हिडिओच्या शेवटी आपण नक्कीच तुम्हाला दाखवू. कडबा कुट्टी कोणत्या क्वालिटीची आहे. आमच्या इकडे 12,000 रुपये टन प्रमाणे 10 ते 12,000 रुपये टन प्रमाणे कुट्टी मिळते. ही एक शेळी आहे. ही एक शेळी एकंदरीत आपल्या फार्मवर 5 शेळी आहेत. आणि ती शेळी जरा आजारी आहे. तिला ताप सर्दी आल्यामुळे ती जरा कणकणत आहे. तिला आपण तापासाठी मिनोडिक्स प्लस ही गोळी दिलेली आहे व सर्दीसाठी आपण औषध दिलेले आहे. आणि हे फार्मावरील 2 पिल्ली आणि ह्या शेळीचे हे पिल्लू आहे. हे एकंदरीत पिल्लू आपले 1 महिन्याचं आहे. पिल्ल्याची ग्रोथ पण बघू शकताय कशा प्रकारे आहे. आणि हे आपण कराडच्या बाजारातून आणलेली 2 पिल्ले आहेत. एकंदरीत आता आपल्या फार्मवर 5 शेळ्या आहेत. आता ब्रीडरच नाही, आपण ब्रीडर ह्या शेळ्यानंतर ब्रीडर घेणार आहेत. तर ब्रीडर आपण घेताना आपण तुझा पण व्हिडिओ आपण नक्कीच करू ब्रीडर घेताना. आणि एकंदरीत हे आपल्या शेळी पालणारे हे आहेत. आणि हे ब्रीडरसाठी त्याला तयार करणार होतो, पण ह्या शेळीतला बोकड असल्यामुळे त्याला तयार केली नाही. हे पण शेळी तुम्ही बसलेली बघू शकताय. आणि हे आत्ता पाठ उठून आलेले आहे. इकडं 1 महिन्याची झालेली आहे. 1 ते 1.5 महिन्याची असणार आहे पाठ. आणि हे लहान पिल्ल्यांसाठी तेथे आपण असं चौकोन केलेलं आहे. आणि तिकडे सोयाबीन भुसा भरून ठेवलेला आहे. आणि आत कडबा कुट्टीचा पण तुम्हाला आता व्हिडिओ मी दाखवतो. कडबा कोणत्या क्वालिटीचा आहे कडबा. अशा प्रकारे जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या फार्मवर होणाऱ्या प्रोटीन व आपण काय नियोजन आहे हे पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सांगणार आहेत. तर चॅनलला नवीन आला असेल सबस्क्राईब करा. आपल्या फार्मवर आणलेली ही कडबा कुट्टी आहे. तुम्ही कडबा कुट्टीची क्वालिटी बघू शकताय. पांढरा खडकडबा आहे. अर्धा टन कुट्टी आहे. पूर्ण कडब्याची क्वालिटी बघताय. पाला जादा आणि कांडकं कमी अशा प्रकारे यामध्ये पाला आहे. त्यामुळे कुट्टी तुम्ही नेहमी बघून घ्यावी. हे बघू शकता. ह्या स्टॉक केलेला आहे. हा अर्धा टन आहे. मग जवळपास हा पूर्णपणे स्टॉक केलेला आहे. आपण एप्रिल ते मे महिन्यात 1 टन कडबा कुट्टीचा लोडच मागवणार आहे. तो आपल्याला लोड 9 ते 10,000 रुपये टन याप्रमाणे बसेल. अक्षय तुम्ही कडबा कुट्टी घेताना नेहमी अशी पांढरी कडबा कुट्टी बघून घ्या, कारण शेळ्या चवीने खातात कडबा कुट्टी. आणि सोयाबीन भुस्सा पण, हरभरा भुस्सा मिळत असला तर हरभरा भुस्सा पण तुमच्या ह्याच्यामध्ये वापरा. तूर भुस्सा आमच्याकडे तूर भुस्सा 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे मिळतो, त्यामुळे आपण तूर भुस्सा घालत नाही. ही आहे क्वालिटी कडबा कुट्टीची. पूर्ण पांढरी खड. पंढरपूर या साईडनं आलेलं आहे कडबा कुट्टी. बघू शकताय कशी क्वालिटी आहे.